पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री आणि देशातील अत्यंत प्रखर नेत्या ममता बॅनर्जी यांचा गोवा दौरा आजपासून सुरू होते. पुढचे 3 दिवस त्या गोव्यात राहणार आहेत. परंतु ममता बॅनर्जी गोव्यात आल्यानंतर या पक्षाचा बोलबाला किंवा त्याचं वजन गोव्यामध्ये वाढेल का, हा प्रश्न आहे. आणि मला वाटतं या विषयावर आपल्याला चर्चा करायची. या विषयावर चर्चा करताना लक्षात घेतलं पाहिजे, मागचा महिनाभर आम्ही तृणमूल काँग्रेसचं नाव पुन्हा पुन्हा ऐकतोय. परंतु तृणमूलचा एखादा महत्त्वाचा नेता गोव्यात आलाय का, या विषयावरती तो लोकांना भेटतोय का, या विषयावरती त्याने संवाद केलाय का, महत्त्वाचं म्हणजे लोकांना या पक्षाबद्दल काय वाटतं, हे काय महत्त्वाचे विषय आहेत. अजूनपर्यंत तृणमूलचा एखादा महत्त्वाचा एक ब्राईन जर एक खासदार सोडले तर तसा कोणी येऊन इथं काही चाचपणी करतोय असं झालेलं नाही आहे. आम्हाला दिसतंय ते असं की आयपॅकचे प्रशांत किशोर आणि त्यांच्याजवळ 250 कार्यकर्ते वेगवेगळे, म्हणजे आपण ती कंपनीच आहे, त्या कंपनीचे अधिकारी गोव्यामध्ये फिरतायत, राजकीय नेत्यांना भेटतायत आणि ते काहीतरी व्यूहरचना करतायत असं दिसतंय. आपण पाहतोय की बंगालमध्ये त्यांनी निवडणुकीसाठी ममता बॅनर्जींना मदत केली. त्यानंतर असं वाटत होतं की काँग्रेसला मदत करतील, पण अचानक काँग्रेसपासून त्यांनी अक्षरशः काडीमोड घेतला आणि अचानक ते गोव्यात अवतीर्ण झाले आणि त्यांनी आता पक्षाची बांधणी सुरू केलेली आहे. परंतु यामध्ये दिसतंय ते असं की हा पक्ष खरेच लोकांचे मुद्दे घेऊन पुढे येतोय का, ते कार्यकर्ते जमवण्यासाठी, कार्यकर्ते घडवण्यासाठी काही प्रयत्न करता येतं का. पुढच्या 2 महिन्यात निवडणुका होत आहेत. या निवडणुकीमध्ये कार्यकर्ते घडवणं शक्य नाहीये. त्यामुळे त्याने असं केलं की तयार नेते इतर पक्षामधून ते आयात करू लागले. त्यांच्या गळाला पहिला फसलाय ते लुईझिन फालेरो. त्यानंतर लुईझिन फालेरोंचे काही समर्थक या पक्षामध्ये आलेले आहेत. आणखी काही नेत्यांना, मगो पक्षाचे एक माजी आमदार आहेत लव मामलेदार, त्यानंतर काही 1-2 लेखक ज्यांना राजकीयदृष्ट्या सध्या प्रभाव नाहीये, असे लोक त्यांच्या गळाला फसलेले आहेत. या सगळ्याला घेऊन पुढच्या 2 महिन्यात होणाऱ्या निवडणुकीला ते सामोरे जाऊ शकतील का. ममता आज आल्यामुळे आणखी काही नेते तिथे येऊ शकतील का, मला वाटतं नाही. हा काही गोवा त्यांना वाटतं तसा पश्चिम बंगाल आणि गोवा इतके साम्य नाहीये. दोनच विषयावर साम्य असू शकतं, म्हणजे फुटबॉल आणि मासळी. आणि जरी बंगालचा फुटबॉल वेगळा आहे आणि गोव्याची मासळी वेगळी आहे. बंगालमध्ये त्यांना गोड्या पाण्यातील मासे आवडतात, आम्ही समुद्रातील माशांवर खुश असतो. आम्हाला हे असे तरी खाऱ्या पाण्यातील मासे आवडतात. पण मासे किंवा फुटबॉल धरले म्हणजे मतं होत नाहीये. लोक अत्यंत प्रकर्षाने प्रश्न विचारतायत ते असे की गोव्याचे प्रश्न तुम्हाला माहीत आहेत का, गोव्याच्या प्रश्नाला तुम्ही कसे भिडणार आहात, गोव्याचे प्रश्न आहेत तरी काय. मला वाटतं हे समजून घेण्यासाठी तृणमूल काँग्रेसला मागचं वर्षभर गोव्यात काम करावं लागेल. ते सोपं नाहीये. आणि काही नेते आयात केले म्हणून लोकांची मतं मिळतात, हे अत्यंत झूट आहे. आणि ते मग समजून घेण्यासाठी मला वाटतं वर्षभर तरी ममताना किंवा प्रशांत किशोरांना इथून काम करावं लागेल. गोवा सहज आहे, छोटा आहे, ते सहज जिंकता येतं, या भ्रमात राजकीय पक्षाने राहू नये. आम्ही पाहतो गोव्यामध्ये जवळजवळ 50 वर्ष काम करणारा काँग्रेस आज त्याची कशी अवस्था झाली आहे. गोव्यामध्ये अवघ्या 20 वर्षात काम करून भाजपासारखा पक्ष सत्तेवर आलेला आहे आणि गोव्याची मानसिकताच राहिलेली आहे. सत्ताधारी पक्ष जो असतो ना, त्याच्यामध्ये सगळे लोक घालून घेतात. उद्या जर केंद्रातील मोदी सरकारचं राज्य जर पडलं, 2 दिवसात गोव्यामध्ये काँग्रेसचं राज्य आहे. कारण शेवटी हे सगळं चंचल राजकारण आहे. राजकीय नेत्यांना केवळ आपल्या लोकांना खुश करण्यासाठी पैसे करायचे आहेत, गोव्याच्या जमिनी विकायचे आहेत. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये राजकीय पक्ष जे येत आहेत ते लोकांचे प्रश्न वाढवण्यासाठी तर येत नाही ना. अशा तऱ्हेचे प्रश्न लोकांना पडले आहेत. पुढच्या 2 महिन्यात होणाऱ्या निवडणुकीमध्ये आता लोकांनी पण सावध झालं पाहिजे. बाहेरचे एवढ्या मोठ्या पक्ष येत आहेत आणि काम न करता निवडणुका काबीज करण्याचा त्यांचा जो काही होरा आहे तो गोव्याच्या दृष्टीने योग्य आहे का, हा सुद्धा प्रश्न मला वाटतं लोकांच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. आणि लोकांनी त्याच्यावर चर्चा केली पाहिजे, संवाद केला पाहिजे. लोकांनी या सगळ्या राजकीय पक्षांकडे संशयानं तर पाहिलंच पाहिजे.